नमस्कार, मी अनुराधा तांबोळकर. अनुराधा चॅनलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आपण एका व्हिडिओमध्ये अळूची भाजी कशी करायची ते दाखवलं होतं की नाही, त्याच्यामध्ये आपण आंबट चुका घातला होता आणि म्हणून मला अनेक जणींनी मला आंबट चुक्याची भाजी कशी करायची ते विचारलं. आंबट चुका हा चवीने आंबट असतो म्हणजे, आणि मुख्य म्हणजे अळूच्या भाजीत आपण ज्यावेळेला तो घालतो त्यावेळेला अळूची भाजी त्याच्यामुळे मिळून येते. म्हणून आंबट चुका आणि अळू हे दोघांचं अगदी सख्य नातं आहे म्हणायला काही हरकत नाही. आंबट चुक्याची भाजी 2-3 पद्धतीने करतात. एक म्हणजे अळूच्या भाजीसारखी बरं का. म्हणजे काय की फोडणीमध्ये मेथी, मिरची, कढीपत्ता घालायचा आणि त्या भाजी शिजवून त्याला डाळीचं पीठ, चिंचेचा कोळ, गूळ घालून ती फोडणी वरनं द्यायची किंवा फोडणीत ते घालायचं. अशा तऱ्हेने आंबट चुक्याची जी भाजी अळूच्या भाजीसारखी करतात ती वेगळी लागते आणि छान लागते. पण आज जी आपण टिपिकल करणार आहोत ना, ती कांदे लसूण घालून करणार आहोत. त्याची पण चव अप्रतिम लागते. कारण अळूची भाजी जशी केली तशी आंबट चुक्याची भाजी तुम्हाला नक्कीच करता येत असेल किंवा तुम्ही करतही असाल. पण ह्या पद्धतीची भाजी जर केली तर ती पण चवीला छान लागते. तर ती कशी करायची आणि त्याच्याकरता काय काय इन्ग्रेडियंट्स लागतात ते बघूया. हा असा आंबट चुका असतो बरं का. याची पानं असतात ती अशी असतात. मुख्य म्हणजे काय असतं की आंबट चुक्याची देठं असतात ती पण अगदी नाजूक असतात, त्यामुळे आपण ती भाजीमध्ये घेऊ शकतो. अशी सगळी आंबट चुका खालचं मी कापून घेतलं आहे सगळं आहे ते, आणि असं काढून घेतले. आता हे मी चिरणार आणि आपण जसं कुकर लावतो की नाही तसं वरण भाताच्या कुकरमध्ये एका भांड्यात अगदी थोडंसं पाणी घालून हा आंबट चुका मी शिजवून घेईन. अगदी नेहमीसारखी भाताबरोबर 2 शिट्ट्या देऊन मी हा आंबट चुका जो आहे तो शिजवून घेतला आहे. आता आपण ह्याच्यात काय करायचं माहिती आहे का, ह्याच्यामध्ये आपण अंदाजे 1 टेबलस्पून हरभऱ्याच्या डाळीचं पीठ घालणार आहोत. ही आंबट चुक्याची भाजी आहे की नाही, आपण ह्याच्यात डाळीचं पीठ घातलं हे अशी जरी आपण घोटून घेतली तरी चालते. फक्त त्याच्यात एकच बघायचं की आपला आंबट चुका बारीक चिरून मग तो शिजायला ठेवायचा. त्यातलं पाणी जे आहे ते आपण तसंच ठेवायचं, किंवा मिक्सर म्हणा किंवा हँड मिक्सी म्हणा, याच्यामधनं सुद्धा अगदी 1 सेकंद फिरवला तरीसुद्धा भाजी चांगली एकजीव होते. आता ही आपली भाजी चांगली एकजीव झाली आहे. आता आपण पुढे कशी ती भाजी करायची ते बघूया. आपण कढई तापत टाकली, त्याच्यामध्ये थोडंसं तेल घालणार आहोत. आपलं तेल तापलं, आपण याच्यामध्ये आता थोडीशी मोहरी घालूया. तेल अगदी थोडंसं लागतं बरं का आंबट चुक्याच्या भाजीला. आपली मोहरी तडतडली, आपण त्याच्यात थोडासा हिंग, अर्धा पाऊण चमचा आलं लसणाची पेस्ट घालणार आहोत. त्याच्यात कांदा घालून घेऊयात. आपला लसूणसुद्धा खमंग तळला गेला आहे. कांदाही चांगला लालसर झालेला आहे, खूप लाल नाही आहे पण त्याचा रंग छान बदलला. आपण हळद घालूयात, तिखट घालूयात आणि थोडेसे भिजवलेले दाणे घालूयात आणि आपली भाजी जी आहे ती एकदा परत हलवून घेऊयात. आता कांदा, आलं, लसूण, दाणे छान परतले गेले तिखट आणि ह्याच्याबरोबर. त्याच्यात आता आपण आपल्याला आवश्यक एवढं पाणी घालूया. पाणी घातलं की आपण ह्याच्यामध्ये थोडासा कांदा लसूण मसाला घालणार आहोत बरं का. त्याने चव खूप छान येते. जर समजा कांदा लसूण मसाल्याच्या ऐवजी गरम मसाला थोडा घातला तरी पण छान लागतं. त्याच्यामध्ये चवीपुरतं आपण मीठ, थोडासा गूळ. आंबट चुका आंबट असेल असं म्हटलं मी, पण तो अगदी चिंचे इतका काही आंबट नसतो बरं का. त्यामुळे गुळाचं प्रमाण हे कमी असतं. समजा जर आपल्याला थोडीशी आणखीन आंबट चुक्याची भाजी आंबट हवी असेल तर आपण एखादा चिंचेचा बुटूक म्हणतात, म्हणजे छोटासा तुकडा जरी टाकला त्याच्यामध्ये तरीसुद्धा या भाजीला चव चांगली येते. आता आपल्या पाण्याला उकळी आली आहे. आपण आता आपला आंबट चुका जो घोटलेला आहे तो त्याच्यामध्ये हळूच घालणार आहोत. एक उकळी आली की आपली आंबट चुक्याची भाजी तयार आहे की नाही. किती खमंग आणि छान झाली आहे. गरमागरम, खमंग, चवदार, स्वादिष्ट अशी ही आपली आंबट चुक्याची भाजी आता आपण वाढण्याकरता एका मस्त बाऊलमध्ये काढून घेऊयात. ज्वारीची किंवा बाजरीची भाकरी, मऊ भात किंवा पोळीसुद्धा याच्याबरोबर ही भाजी अतिशय सुंदर लागते. पाहिलं किती छान झटपट अशी आपली आंबट चुक्याची भाजी झाली. तुम्ही नक्की करून बघा आणि तुम्हाला आवडली हे मला अभिप्रायामध्ये द्यायला विसरू नका. अनुराधा चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि हो, बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आणि तुमच्या मित्रमंडळींना आपल्या अनुराधा चॅनलबद्दल नक्की सांगा. कारण अनुराधा चॅनल हे घरातल्या सगळ्यांसाठी, सगळ्यांच्या घरासाठी असं हे चॅनल आहे. धन्यवाद.